महापुरुष दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाराजी करून लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे. सामन्यासाठी नियोजित पंच आहे एलियास गवळण पाटील आणि सुनील मोरे. त्यांच्याने नाराजी करून लवकरात लवकर क्रिकेटचा सामना सुरू करून घ्यायचा आहे. कृपया दोन्ही संघातून खेळाडूंनी या सामन्यासाठी वेळ झाली आहे. सिद्धविनायक आणि महापुरुष सामना लवकरात लवकर क्रिकेटचा सुरू करायचा आहे. वसंत बापू सोडंकर क्रिकेटच्या पटांगणावर चालू होणारा सामना आणि उल्हास पाटील पंचाने सामना त्वरित चालू करून घ्यावा. दुपारी 2 वाजता खालची 3:30 वाजता मंदिरामध्ये प्रवचनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आज दुपारी 2 वाजता ज्याने शिक्षण संस्थेच्या एकूण जिल्ह्यामध्ये असलेल्या विद्यालयामध्ये आचार्य म्हणून काम केलेले आहे ते आपल्या सहयोगी आहेत. त्यांचे वेगवेगळे साहित्य प्रकाशित झालेले आहे. कात्रेकर महाराज यांचे हस्तलेखनही त्यांनी केलेलं आहे. केलेले आहे. परीक्षा केलेले आहे. अशा प्रतिभावंत असलेल्या सभापती सहकारी कुलकर्णी यांचं आज तिथे राहायचे विद्यार्थी प्रगतीमान आहे आणि आपल्याला प्रगतीमानाचे विचार आहे ते नरेंद्र शास्त्रीचे शास्त्र या आध्यात्मिक विषयावरती मंदिरामध्ये दुपारी 2 वाजता त्यांचा प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी तमाम राज्य भक्तांनी या कार्यक्रमामध्ये आयोजन उपस्थित आहे.
रात्री 8 वाजता गोष्टीचा कार्यक्रम होईल. अशा गोष्टीच्या कार्यक्रमाची मानकरी आहे आणि कधी कार्यक्रमाने गोष्टीचा कार्यक्रम सुरू करायचा आहे. रात्री 4:30 वाजता सादर केला जाणार आहे. आज रात्री 4 वाजता नाट्यगृह सादर करतो. 2 अंकी चौकशी कलाकृती आज रात्री 4 वाजता काही समान नकरस्थित पंजाब बदलले नाट्यगृह सादर सुरू करायचे आहे. क्रिकेटच्या मैदानात सामना सुरू करायचे बाय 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 महिलांसाठी अधिकृत कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ऊन लागतात आठवण कर बघा नंतर एम्बुलेंस सारखी गाडी ह्या तंद्रीत आपण खरेदी
गावकरी गावचे सुपुत्र मुंबई निवासी रवींद्र काटे यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. उत्तर मंडळाचे कार्यकर्ते जीवन त्यांचं स्वागत करते. उत्तर मंडळाचे अध्यक्ष जिल्हा पुस्तकांमध्ये स्वागत करते. रवींद्र काटे यांचं स्वागत करत आहे. आजचा दुसरा दिवस रामेश्वर शिवराजी महोत्सव आता दुसरा दिवस. आजच्या पहिल्या टप्प्याचे काम चांगले चालू आहे. कबड्डी 35 किलो क्रिकेटच्या मैदानावर चालू आहे. पुढे आता जो सामना चालू आहे हा सामना टप्प्यानंतर क्रिकेटच्या मैदानावर चालू आहे. महापुरी रापडी रापडी दोन्ही संघाने त्याची वेळ घेतली. कबड्डी 45 किलो जमणार आहे. नष्टातून नाकरे यांचा मित्र तो रापडी. हा सामना चालू आहे. कबड्डी 45 किलो देवान मेडिकल गोवा पुरुष दोन्ही संघाने वजनासाठी वजन घ्यायचे आहे. कबड्डी 35 किलो कबड्डी 45 किलो देवान मेडिकल गोवा पुरुष दोन्ही संघाने वजनासाठी वजन घ्यायचे आहे. त्यानंतर 30 किलो जमणार आहे. संघाच्या याची नोंद घ्यायची आहे. दुसरा दिवस शिवरात्री आलेल्या सर्व उत्सव मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. दोन्ही संघाच्या व्यवस्थापनाकडे लक्ष द्या. देवास मेडिकल गोवा विरुद्ध एसएसएम दोन्ही संघाने ताबडतोब वजनासाठी वजनाकडे यायचे. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी वजनासाठी वजनाकडे यायचे. संघाच्या व्यवस्थापनाने याची नोंद घ्यायची. कबड्डी 45 किलो देवान मेडिकल गोवा या संघाचे खेळाडू संघाच्या खेळाडूंनी ताबडतोब वजनासाठी वजन घ्यायचे. सगळ्या वरीचे गावतात. कबड्डी 45 किलो
चेहऱ्यावर दिसून लागला अरे हातात बुकी घेतो एवढं नको चांगला नाही मस्त केलं नाही मला कोणत्याकडे बोलतो का तुमसे बगल में रोक गेलो भैया बोलू दादा टाकून ठेवायचे हो जोड़ा नहीं देना
ये सौरव एक ग्राउंड झाला ग्राउंड एक झाला ग्राउंड त्यांचं एक झाला का एक बाजू संपला एक ग्राउंड मधलं काय समजलं